लोकांची एलर्जी जर सोडली तर आपल्याला जर आपल्या काही ज्या एलर्जीज होतात तर साध्या सोप्या भाषेत जर तुम्हाला विचारायचं असेल की एलर्जी म्हणजे काय आणि ह्याचे सिम्पटम्स काय? ॲलर्जी म्हणजे एक आपण म्हणू शकतो की हायपर सेन्सिटिव्हिटी. हं. म्हणजे अतिप्रमाणात आपली बॉडी, आपलं शरीर जेव्हा रिॲक्ट होतं, तेव्हा त्याला आपण ॲलर्जी म्हणतो. कसं आहे की धूळ, धूर वगैरे सगळीकडं असतंच, पण हं. काही लोकांनाच त्याची ॲलर्जी होते, कारण ते हं. लोक त्याला हायपर सेन्सिटिव्ह असतात. म्हणजे हं. तुमच्या शरीरातले काही घटक असे असतात की ज्या हं. अँटीजन आणि अँटीबॉडी रिॲक्शन आपण ज्याला म्हणतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर का बाहेरचे कुठले काही हं. घटक एंटर झाले, तर त्याला शरीरातली अँटीबॉडी म्हणजे त्या ठराविक व्हाईट हं. पेशी असतात त्या त्याला तीव्र असा प्रतिकार करतात आणि हं. त्यातनं त्या युद्धातनं जे तयार होतं त्याला हं. आपण ॲलर्जी म्हणतो. मग त्याच्यामध्ये ॲलर्जीमध्ये कधी-कधी सर्दी, ताप, खोकला, हं. अस्थमा, ॲलर्जिक रायनायटिस, ॲलर्जिक ब्राँकायटिस शिवाय ॲलर्जिक डर्मटायटिस म्हणजे हं. स्किनच्या सुद्धा तक्रारी असू शकतात, हं. श्वसनाच्या तक्रारी असू हं. शकतात आणि ही ॲलर्जी भरपूर प्रमाणात आढळते. असं म्हटलं जातं की सूर्य हं. आणि सूर्याच्या खाली सगळे घटक हे ॲलर्जन्स आहेत. म्हणजे ओके. त्याची कशाचीही ॲलर्जी आपल्याला होऊ शकते.